विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी सौ योगिता दीपक पाटील तुमचं सर्वांचं या व्हिडिओ तासिकेमध्ये स्वागत करते. आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान पार्ट फर्स्ट म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट फर्स्ट यामधील तिसरे प्रकरण केमिकल रिॲक्शन अँड इक्वेशन म्हणजेच रासायनिक अभिक्रिया व समीकरणे हे अभ्यासत आहोत. आज आपण त्यामधील केमिकल रिॲक्शन म्हणजे काय, तसंच केमिकल इक्वेशन म्हणजे काय, रायटिंग अ केमिकल इक्वेशन हे आपण अभ्यासणार आहोत. सर्वांनी पुस्तक उघडायचं आहे. पुस्तकामधील प्रकरण क्रमांक 3 त्यामधील पान क्रमांक 31 हे काढायचं आहे आणि लक्ष द्यायचं आहे. आज आपण बघणार आहोत व्हॉट इज मीन बाय केमिकल रिॲक्शन म्हणजेच रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय. अ प्रोसेस इन विच सम सबस्टन्स अंडरगो बॉन्ड ब्रेकिंग and are transformed into new substance by formation of new bonds is called as a chemical reaction. म्हणजे एखादी रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय की ही एक अशी प्रोसेस आहे की ज्यामध्ये बॉन्ड ब्रेकिंग म्हणजे बंध तुटण्याची क्रिया आणि नवीन पदार्थ तयार होण्याची प्रक्रिया की ज्यामध्ये नवीन बंध तयार होतो, या अशा प्रक्रियेला रासायनिक अभिक्रिया असं म्हणतात. कोणतीही रासायनिक अभिक्रिया होत असताना त्यामध्ये दोन घटक महत्त्वाचे असतात, ते म्हणजे रिॲक्टंट आणि प्रोडक्ट. तेच आपण आता बघणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल वी सी व्हॉट इज मीन बाय रिॲक्टंट. द सबस्टन्स विच अंडरगो बॉन्ड ब्रेकिंग while taking part in chemical reaction is called as a reactant, and the substance formed as a result of chemical reaction by formation of new bonds is called as a product. म्हणजे रिॲक्टंट हे जे आहे याच्यामधले बॉन्ड हे ब्रेक होत असतात आणि प्रॉडक्ट जे आहे त्याच्यामध्ये नवीन सबस्टन्स तयार होऊन त्याच्यामध्ये नवीन बॉन्ड तयार होत असतो. हे आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घ्यायचं इथे. म्हणजेच रासायनिक अभिक्रियेमध्ये पदार्थामधील रासायनिक बंधाचे विभाजन होते व नवीन रासायनिक बंध तयार होतात आणि नवीन पदार्थ तयार होत असतो. जे पदार्थ बंध विभाजनाद्वारे म्हणजे ब्रेकिंगद्वारे रासायनिक अभिक्रियेमध्ये सहभागी होतात त्यांना अभिक्रियाकारके म्हणतात. आणि रासायनिक अभिक्रियेत नवीन बंध तयार होऊन जो पदार्थ नव्याने तयार होतो त्यालाच आपण उत्पादित म्हणतो. याचं जर आपल्याला उदाहरण बघायचं राहिलं तर पुस्तकात दिलंय बघा, तेच घेऊ आपण. की फॉर्मेशन ऑफ कार्बन डायऑक्साइड गॅस बाय कंबशन ऑफ कोल इन एअर इज केमिकल रिॲक्शन. इन दिस रिॲक्शन कोल अँड ऑक्सिजन आर द रिॲक्टंट while carbon dioxide is a product. A chemical reaction is also represented by writing a chemical equation. आपण इथे कार्बन डायऑक्साईडचं उदाहरण बघतो आहे की कोळशाचे हवेत ज्वलन होऊन कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो आणि एक रासायनिक अभिक्रिया आहे. या रासायनिक अभिक्रियेमध्ये कोळसा व ऑक्सिजन हे अभिकारक आहे म्हणजे अभिक्रियाकारक आहे आणि कार्बन डायऑक्साईड हे जे आहे ते उत्पादित आहे. रासायनिक अभिक्रिया दर्शवण्यासाठी रासायनिक अभिक्रिया ही समीकरणाने दाखवत असतात म्हणजे लिहत असतात. कोणतीही केमिकल रिॲक्शन ही इक्वेशनच्या स्वरूपात लिहत असतात. म्हणून आपल्याला बघायचं आहे आता व्हॉट इज मीन बाय केमिकल इक्वेशन. द सिंपल रिप्रेझेंटेशन ऑफ अ केमिकल रिॲक्शन इन अ कंडेन्स फॉर्म विथ द हेल्प ऑफ केमिकल फॉर्म्युली इज कॉल्ड ॲज अ केमिकल इक्वेशन. म्हणजे केमिकल रिॲक्शन लिहिताना तिचं कंडेन्स फॉर्ममध्ये लिहिणे त्यालाच काय म्हणतात, केमिकल इक्वेशन. रासायनिक सूत्रांचा वापर करून रासायनिक अभिक्रिया ही संक्षिप्त स्वरूपामध्ये लिहिली जाते, तिची मांडणी केली जाते, त्यालाच आपण रासायनिक समीकरण म्हणतो. याचबरोबर आपल्याला पुढचं बघायचं आहे व्हॉट इज मीन बाय वर्ड इक्वेशन. वर्ड म्हणजे शब्दामध्ये लिहिणे. द सिंपल फॉर्म ऑफ रिप्रेझेंटेशन ऑफ केमिकल रिॲक्शन इन वर्ड्स इज नोन ॲज अ वर्ड इक्वेशन. म्हणजे संक्षिप्त शब्दांच्या स्वरूपात केलेल्या रासायनिक अभिक्रियेच्या साध्या मांडणीला शाब्दिक समीकरण म्हणतात म्हणजे शब्दामध्ये लिहिणे. तुम्हाला पान नंबर 31 वर एक ऍक्टिव्हिटी दिली बघा 2 नंबरची. त्यामध्ये दिलेलं आहे की aqueous solution of copper sulfate is added to zinc dust, then it gives aqueous solution of zinc sulfate plus copper. या दोघांमध्ये केमिकल रिॲक्शन झाली आणि त्याच्यापासून आपल्याला झिंक सल्फेट मिळालेलं आहे आणि कॉपर. तर ही जी रिॲक्शन आहे ही रिॲक्शन आपण लिहिलेली आहे. म्हणून दिस केमिकल रिॲक्शन कॅन बी रिटर्न इन ब्रीफ. आपण इमेजमध्ये बघितलंय बघा, ती ब्रीफमध्ये लिहिलेली आहे.
This simple way of representing a chemical reaction in word is called a word equation. म्हणजे शब्दामध्ये जेव्हा आपण लिहू तेव्हा त्या रिॲक्शनला वर्ड इक्वेशन म्हणतो. मराठीमध्ये आपण त्याला शाब्दिक समीकरण म्हणतो. हे जे इक्वेशन आहे हे कंडेन्स फॉर्ममध्ये आपण लिहू शकतो. अ वर्ड इक्वेशन कॅन बी रिटन इन फर्दर कंडेन्स फॉर्म बाय युझिंग केमिकल फॉर्म्युली अँड दिस रिॲक्शन इज शोन इन इमेज ऑल्सो. आपण जेव्हा कंडेन्स फॉर्ममध्ये लिहू त्यासाठी आपल्याला केमिकल फॉर्म्युले माहीत पाहिजे. जसं इथे आता बघा कॉपर सल्फेटचा फॉर्म्युला CuSO4, तसं झिंक डस्ट त्याचा फॉर्म्युला आहे Zn, झिंक सल्फेट त्याचा फॉर्म्युला आहे ZnSO4, कॉपर Cu. असे आपल्याला केमिकल फॉर्म्युले माहीत असणे गरजेचे आहे. तेव्हाच आपण एखादी केमिकल रिॲक्शन ही कंडेन्स फॉर्ममध्ये लिहू शकतो. द रिप्रेझेंटेशन ऑफ अ केमिकल रिॲक्शन इन कंडेन्स फॉर्म युझिंग केमिकल फॉर्म्युली इज कॉल्ड ॲज अ केमिकल इक्वेशन. यालाच आपण केमिकल इक्वेशन म्हणतो. या रिॲक्शनमध्ये कॉपर सल्फेट आणि झिंक हे रिॲक्टंट आहे आणि झिंक सल्फेट प्लस कॉपर हे जे आहेत हे प्रॉडक्ट आहेत. तर रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट यांच्या दोघांच्या प्रॉपर्टी ह्या एकमेकांपासून डिफरंट असतात. आता आपण पुढचा मुद्दा बघणार आहोत. रायटिंग अ केमिकल इक्वेशन. द कन्व्हेन्शन्स फॉलोड व्हाईल रायटिंग अ केमिकल इक्वेशन. म्हणजेच रासायनिक अभिक्रियेची समीकरणे लिहिण्यासाठी वापरण्यात येणारे संकेत कोणते आहे ते आपल्याला बघायचे आहे. आपण एक एक बघणार आहोत. इन एनी केमिकल रिॲक्शन द रिॲक्टंट आर रिटन ऑन लेफ्ट हँड साईड व्हाईल द प्रॉडक्ट ऑन राईट हँड साईड. म्हणजे लेफ्ट हँड साईडला रिॲक्टंट लिहित असतात आणि राईट हँड साईडला प्रॉडक्ट लिहित असतात. अँड ॲरो हेडिंग टुवर्ड्स द प्रॉडक्ट इज ड्रॉन इन बिटवीन देम. द ॲरो इंडिकेट द डायरेक्शन ऑफ रिॲक्शन. म्हणजे रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट या दोघांच्या मध्ये ॲरो दाखवलेला असतो. ॲरोचं जे हेड आहे ते प्रॉडक्टच्या बाजूला असतं. इफ द रिॲक्टंट ऑर प्रॉडक्ट आर 2 or more दे आर लिंक विथ प्लस साईन इन बिटवीन देम. म्हणजे रिॲक्टंट जर 2 किंवा 2पेक्षा जास्त असतील तर त्यांच्यामध्ये प्लस म्हणजे धनचं चिन्ह दाखवलं जातं आणि प्रॉडक्ट जेव्हा जास्त असतील तेव्हा सुद्धा त्यांच्यामध्ये प्लसचं साईन दाखवलेलं असतं. फॉर एक्झाम्पल इन इक्वेशन नंबर 2 आपण वरती बघितलं इक्वेशन, त्याच्यामध्ये 2 जे रिॲक्टंट आहे म्हणजेच कॉपर सल्फेट आणि झिंक यांच्यामध्ये प्लस साईन दाखवलेला आहे. सिमिलरली प्रॉडक्टमध्ये सुद्धा झिंक सल्फेट आणि कॉपर आहे त्या दोघांमध्ये प्लसचं साईन आपल्याला दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने जास्त रिॲक्टंट असतील किंवा जास्त प्रॉडक्ट असेल तर त्यांच्यामध्ये प्लस साईन करत ते लिहत असतात. आपण आता तिसरा पॉईंट बघतोय. टू मेक द केमिकल इक्वेशन मोर इन्फॉर्मेटिव्ह द फिजिकल स्टेट ऑफ द रिॲक्टंट्स आर इंडिकेटेड इन इक्वेशन. म्हणजे इक्वेशनमध्ये फिजिकल स्टेट ज्या असतात रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट या दाखवलेल्या असतात. देअर गॅसियस लिक्विड अँड सॉलिड स्टेट आर इंडिकेटेड बाय रायटिंग द लेटर GLS. म्हणजे सॉलिड स्टेट जर असेल तर S दाखवला जातो, लिक्विड असेल तर L आणि गॅस असेल तर G. पण ते ब्रॅकेटमध्ये दाखवणं गरजेचं असतं. मोरेवर इफ द प्रोडक्ट इज गॅसियस इन्स्टेड ऑफ G इट कॅन बी इंडिकेटेड बाय ॲरो ऑल्सो बट दॅट ॲरो इज अपवर्ड हेडेड ॲरो किंवा त्याला पॉइंटेड अपवर्ड ॲरो सुद्धा म्हणतात. इफ द प्रोडक्ट फॉर्म is insoluble solid in the form of precipitate, then instead of S it can be indicated by arrow that is known as a downward headed arrow. म्हणजे जर एखाद्या रिॲक्शनमध्ये प्रेसिपिटेट तयार होत असेल तर तिथे आणि तो प्रेसिपिटेट सॉलिड असेल तर त्याच्यासाठी डाऊनवर्ड हेडेड ॲरो दाखवला जातो आणि जर एखाद्या रिॲक्शनमध्ये गॅस तयार होत असेल तर त्यासाठी G न लिहिता अपवर्ड हेडेड ॲरो दाखवलेला असतो. जर एखादी रिॲक्शन होत असताना जर प्रॉडक्ट आणि रिॲक्टंट हे जर सोल्युशन फॉर्ममध्ये असतील आणि ते सोल्युशन वॉटरमध्ये बनवलेलं असेल तर दे आर सेड टू बी रिप्रेझेंटेड इन ॲक्वियस सोल्युशन स्टेट. म्हणजेच ॲक्वियस सोल्युशन स्टेट जी आहे ती ब्रॅकेटमध्ये AQ फॉर्ममध्ये लिहिली जाते. दिस स्टेट इज इंडिकेटेड बाय पुटिंग द लेटर AQ इन द ब्रॅकेट आफ्टर देअर फॉर्म्युला. रासायनिक समीकरण जास्त माहितीपूर्ण बनवण्यासाठी अभिक्रियाकारके आणि उत्पादिते यांच्या भौतिक अवस्था म्हणजे त्यांच्या वायुरूप तसंच द्रवरूप स्थायीरूप अवस्था ज्या आहेत त्या अनुक्रमे G, L आणि S अशा पद्धतीने दाखवलेलं असतं. जर आणि ह्या अवस्था ज्या आहेत त्या कंसामध्ये दाखवलेल्या असतात. जर वायू बाहेर पडत असेल तर G ऐवजी
वरच्या दिशेने बाण म्हणजे वरती टोक असलेला बाण उभा असा दाखवलेला असतो आणि जर अवक्षेप तयार होत असेल तर एस ऐवजी खाली दिशा दर्शवलेला बाण असतो. अशा पद्धतीने रासायनिक अभिक्रियेमध्ये या ज्या अवस्था आहे त्या दाखवलेल्या असतात. जर अभिक्रियाकारके व उत्पादिते पाण्यातील द्रावणाच्या रूपात असतील तर त्यांच्या पुढे AQ या अक्षराने त्यांच्या अवस्था या दर्शवलेल्या असतात. तुम्हाला दाखवलेल्या इमेजमध्ये उदाहरण दिलंय बघा. कॉपर सल्फेट प्लस झिंक इट गिव्स ZnSO4 प्लस कॉपर. तर कॉपर सल्फेटचं सोल्युशन हे वॉटरमध्ये केलेलं आहे म्हणून त्याला ॲक्वेस सोल्युशन म्हणतात आणि म्हणून कॉपर सल्फेटच्या पुढे कंसामध्ये AQ लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे झिंक डस्ट हे सॉलिड स्टेटमध्ये आहे म्हणून त्याच्या पुढे S आपण दाखवलेलं आहे कंसामध्ये. त्याचप्रमाणे झिंक सल्फेट हे सोल्युशन हे वॉटरमध्येच तयार झालं आहे म्हणून त्याला ॲक्वेस सोल्युशन म्हणतात आणि त्याच्या पुढे AQ लिहिलेलं आहे आपण. तसंच कॉपर हा सुद्धा सॉलिड स्टेटमध्ये आहे म्हणून त्याच्या पुढे S दाखवलेला आहे. आपण आता चौथा पॉइंट बघत आहोत. When heat is given from outside to bringing about a reaction, it is indicated by sign triangle written above the arrow that indicate the direction of reaction. एखादी रिॲक्शन जेव्हा होते तेव्हा त्याला हीट देणं गरजेचं असतं आणि त्यावेळेस बाणाच्या वरती त्रिकोण दाखवलेला असतो. हा त्रिकोण म्हणजे काय की त्या रिॲक्शनला हीट दिलेली आहे. इथे तुम्हाला एक्झाम्पल पण दाखवलंय बघा. कॅल्शियम कार्बोनेट व्हेन हीटेड देन इट फॉर्म कॅल्शियम ऑक्साईड प्लस कार्बन डायऑक्साईड. ही जी रिॲक्शन आहे ही पूर्ण होण्यासाठी हीट देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून इथे हीट दिलेली आहे आणि बाणाच्या वरती त्रिकोण हा सिम्बॉल दाखवलेला आहे आणि त्याच्यापासून मग कॅल्शियम ऑक्साईड प्लस CO2 हा गॅस निर्माण झाला आहे म्हणून अपवर्ड हेडेड ॲरो दाखवलेला आहे. कॅल्शियम ऑक्साईड हा सॉलिड आहे म्हणून कंसामध्ये S दाखवलेलं आहे. सिमिलरली द फॅक्ट दॅट heat is released during the reaction between the aqueous solution of copper sulfate and zinc dust is indicated in this image. कॉपर सल्फेट बघा aqueous solution आहे आणि झिंक हा सॉलिड आहे. या दोघांमधली रिॲक्शन जेव्हा होते तेव्हा त्याच्यापासून झिंक सल्फेट प्लस कॉपर आणि हीटही निर्माण होते म्हणून ही हीट जी निर्माण झालेली आहे ती रिॲक्टंटच्या पुढे जे प्रॉडक्ट निर्माण झालेले आहेत त्या प्रॉडक्टच्या पुढे प्लस करून हीट असा शब्द लिहिला जातो. अशा पद्धतीने हे दाखवलेलं असतं. आपण आता पाचवा पॉइंट बघतोय. इट इज नेसेसरी टू फुलफिल सर्टन कंडिशन्स लाईक स्पेसिफिक टेम्परेचर प्रेशर कॅटलिस्ट टू ब्रिंग अबाउट सम रिॲक्शन. These conditions are indicated below or above the arrow indicating the direction of reaction. काही अभिक्रिया घडून येण्यासाठी विशिष्ट तापमान, विशिष्ट दाब, उत्प्रेरक इत्यादी अटींची पूर्तता होणे आवश्यक असते. अशा अटी अभिक्रिया दर्शक बाणाच्या खाली किंवा वर दाखवलेल्या असतात. आपण इथे उदाहरण बघू. वनस्पती तेलाची 60 डिग्री तापमानाला निकेल उत्प्रेरक म्हणजे निकेल कॅटलिस्ट याच्याबरोबर हायड्रोजन वायू यांची अभिक्रिया होते आहे आणि वनस्पती तूप तयार होत आहे. इथे व्हेजिटेबल ऑइल when treated with hydrogen gas in presence of nickel catalyst at 60 degree centigrade then वनस्पती घी हे जे आहे हे तयार होत असतं. पुढचं पॉइंट बघतोय आपण. स्पेशल इन्फॉर्मेशन ऑर नेम्स ऑफ रिॲक्टंट अँड प्रोडक्ट्स आर रिटन बिलो देअर फॉर्म्युली. म्हणजे अभिक्रियाकारकांविषयी किंवा उत्पादितांविषयी असणारी काही विशेष माहिती असेल तर त्यांची नावे त्यांच्या सूत्राच्या खाली लिहिलेली असते. जे माहिती किंवा त्यांची नावं ते सूत्राच्या खाली लिहिलेली असतात. उदाहरणार्थ बघा इथे दाखवले आपल्याला. कॉपर ऑन रिॲक्शन विथ कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड गिव्स रॅडिश कलर पॉयझनस नायट्रोजन डायऑक्साईड गॅस. याच्यामध्ये नायट्रोजन डायऑक्साईड गॅस हा पॉयझनस गॅस आहे हा तयार होतोय. त्याचबरोबर पाण्याचा रेणू आणि कॉपर नायट्रेट सुद्धा तयार होत आहे. परंतु ऑन रिॲक्शन विथ डायल्यूट नायट्रिक ॲसिड द प्रॉडक्ट फॉर्म इज नायट्रिक ऑक्साईड. जर तीच अभिक्रिया डायल्यूट नायट्रिक ॲसिड सोबत केली तर इथे आपल्याला नायट्रिक ऑक्साईड हे मिळतंय. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कोणतंही केमिकल इक्वेशन लिहिण्यासाठी आपण हे जे 6 पॉईंट अभ्यासले त्यामधली इन्फॉर्मेशन आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपण केमिकल इक्वेशन लिहू शकत नाही. आज आपण बघितलं की केमिकल रिॲक्शन म्हणजे काय, केमिकल इक्वेशन, रायटिंग अ केमिकल इक्वेशन म्हणजेच रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय, रासायनिक समीकरणे म्हणजे काय, रासायनिक समीकरणाचं लेखन करण्यासाठी कोणती माहिती आवश्यक असते इत्यादी गोष्टींचा आपण आज अभ्यास केलेला आहे.
तुम्हाला ही सर्व माहिती वाचायची आहे, याच्या नोट्स तुम्हाला लिहायच्या आहे तुमच्या स्वाध्यायाच्या वहीमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला दिलेला क्लासवर्क म्हणजे स्वाध्याय हाही तुमच्या वहीमध्ये सोडवायचा आहे. आपण लवकरच पुढच्या तासिकेला भेटणार आहोत. त्यामध्ये आपण घेणार आहोत हाऊ टू बॅलन्स द केमिकल इक्वेशन. स्टे होम, स्टे सेफ.